दिल्लीचं तख्त राखायला निघालेल्या गोपीनाथ मुंडेंवर काळानं घाला घातला आणि एक झुंजार तडफदार जिद्दी नेता काळाच्या पडद्याआड गेला. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालाय. कुठल्याही संकटाला त्यांनी न डगमगता धैर्यानं आणि साहसानं तोंड दिलंय. याचा प्रत्यय आला तो राज्याचे ते गृहमंत्री असताना. 1993 झालेल्या बॉम्बस्फोटांमुळे मुंबईसह संपूर्ण देश हादरला. त्यानंतर गोपीनाथ मुंडे राज्याच्या राजकारणात सर्वांच्या नजरेत भरले, ते त्यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेमुळे. 1995 राज्यात युतीचं सरकार आलं आणि मुंडेंकडे उपमुख्यमंत्रीपदासह गृहमंत्रीपदही आलं. याच गृहमंत्रीपदाचा वापर मुंडे यांनी अंडरवर्ल्ड संपवण्यासाठी मोठ्या हिमतीनं आणि खुबीनं केला. मुंबई पोलिसांनी अनेक गँगस्टरचा खात्मा केला. अनेक गुन्हेगारांना यमसदनी पाठवलं ते मुंडेंच्याच कार्यकाळात. मुंडेंच्या या धाडसी निर्णयामुळेच मुंबईतल्या गँगवॉरला चाप बसला होता. मुंडेंच्या आकस्मिक निधनानं महाराष्ट्रातल्या सत्ता समीकरणांना धक्का तर बसणार आहेच, पण एक लोकनेता हरपल्याचा तेवढाच मोठा धक्का सर्वसामान्यांनाही बसलाय. एवढं मात्र खरं, गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानं एक झुंजार वादळ मात्र शांत झालंय. एवढं मात्र खरं. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.